शिवाजी महाराज म्हणजे कोण कॉलेजला असताना काही मुलांनी मला प्रश्न विचारले. मी त्याला चारच ओळीत सांगितलं होतं शिवाजी महाराज म्हणजे कोण. मी त्याला म्हटलो 350 वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. धनी इंग्रज फ्रेंचांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती युद्धनीती गनिमी गावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता धार्मिकता नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकाळी मराठ्यांना आलेली साथ म्हणजे शिवबा. त्या अफजलखानाची शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. अख्ख्या जगावर आदर्श राजाची छाप म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीत चपराक म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रातलं माणुसकी मोजण्याचं माप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. शिवबा जात धर्म सोडून द्या म्हणून जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या. जात धर्म सोडून दिली लढाया तलवार माझ्या राजान उघडल नवसमतेच दार. स्वाभिमान शिकवला नीतिमत्ता शिकवली राज तुमच्या मुळेच नवी पहाट उगवली. स्वाभिमान शिकवला नीतिमत्ता शिकवली राज तुमच्या मुळेच नवी पहाट उगवली. नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार नाही देवाचा अवतार तरी देवा हुन थोर. नवसमतेच दार आला जाळीत अपजल्या रयतेच उभरान. बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान खान. त्याचा कोथळा काढला त्याचा कोथळा काढला माज गेला थंड नव समतेच दार. तानाजी गडा चढला बाजी खिंडी इतिहास ह्यो मर्दांचा सैताना शिर भिडला सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची ज्योत विझली देहाची नाही मानली रे हार. माझ्या राजान उघडल नवसमतेच दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण. स्वराज्याला बांधलं बलिदानाच तोरण बलिदानाच तोरण. होते धन्य ते मावळे होते धन्य ते मावळे धन्य त्यांचे घरदार. नवसमतेच दार. जाने वाचली शिवशाही शेवट काय गरज ग्रंथाची. ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची. स्वतःच्याच काय तर दुश्मनांच्या सुद्धा लेकीला स्वतःची लेक स्वतःची आई समजणारा जगातला एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज.
या राजाच्या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम शीख ईसाई 18 पगड जाती 12 बलुतेदार गुण्यागोविंदाने राहत होते असा जगातला एकमेव शूरवीर योद्धा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्याने वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवाच एकला, सगळ्या धर्मांचा सार. नवसमतेच दार. लोकशाहीचा आधार मी खरा पत्रकार, निर्भीडपणे आता उभ्या जगास सांगर, सत्य मांडर गळ्या तू सत्य मांडर, सत्य मांडर गळ्या तू सत्य मांडर. म्हणून मी छोटीशी कविता लिहिली, मी कुठल्याही धर्माचा विरोधक नाही, मी कुठल्याही धर्माचा पूर्णतः सपोर्टर नाही, मी असं मानतो की या जगामध्ये निसर्गापेक्षा मोठा धर्म नाही. या जगामध्ये माझ्या आई वडिलांच्या पलीकडे देव नाही, आणि तुमच्यापेक्षा महत्वाचं माझ्यासाठी या जगात कुणीच नाही. ही गोष्ट मानणारा मी प्रामाणिक माणूस आहे. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. बचपन से जिस खुदा को ढूंढता रहा, आखिर वो मिला क्यों नहीं, ये सवाल आज तक खटक रहा है. एक दिन उसी मंदिर से आवाज आई, अबे माँ तो तेरी घर पर है, तू यहाँ कहाँ भटक रहा है. माँ तो तेरी घर पर है. आई वडिलापेक्षा कोणता धर्म, कोणता देव मोठा आहे का दादा? मंदिरात तुम्ही कधी देव दिसला का तुम्हाला? नाही. तुमच्या बापापेक्षा, तुमच्या आईपेक्षा श्रेष्ठ कोणी नाही, त्यांच्यासाठी आधी आपण लढलो पाहिजे. छोटीशी मी कविता लिहिली मायबाप नावाची, माझ्या वराडी भाषेमध्ये आहे ही कविता. लिहिताना सर आकार उकार वेलांडे अलंकार कुठलाच विचार मी केला नाही, कारण मला वाटत मायबाप हा व्याकरणाचा विषय नसून तो अंतकरणाचा विषय आहे. माझ्या मायबापावर लिहिलेली कविता जर तुमच्या डोळ्यासमोर तुमच्या आई वडील उभं करू शकली, तर मी समजेल की माझी कविता जिंकली. कुणाला डोळे झाकतात सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. कुणाला डोळे झाकतात सुंदरा दिसते, कुणाला रंभा उर्वशी वसुंधरा दिसते. नव नाटकी जगास न जानो काय काय दिसते, मी डोळे झाकताच राबणारी माय दिसते. माया मायचं संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला. कधी कधी अहंकार व्हायचा, आपण भाषण करतो व्याख्यान करतो, घरी गेलं की माझी आई मला म्हणायची, बाळा मुंगी होऊन साखर का, तप्ती होऊन लाकड फोडू नको. त्यावेळेस संसाराच्या ज्ञानात आजही माझी आई मला पीएचडी वडिलर वाटते. आणि आई श्रेष्ठ आहे का बाप श्रेष्ठ नाही का? यात्रेतनं फिरत असताना आई बाळाला कळेवर घेते, बाप पोराला खांद्यावर घेतो. आईला वाटत असत ज्या ज्या गोष्टी यात्रेतल्या आपल्या डोळ्यांना दिसतात त्या सगळ्या गोष्टी आपल्या पोरांना बघितल्या पाहिजेत, पण बाप पोराला खांद्यावर घेतो. कारण बापाला वाटत असत ज्या ज्या गोष्टी यात्रेतल्या आपल्या डोळ्यांना दिसल्या नाही त्या गोष्टी सुद्धा आपल्या पोरांना बघितल्या पाहिजेत. माहिती संसारिक ज्ञान बघत गेलो, त्यानं मनाचा अहंकार पुसत गेला, आणि सतत चालणाऱ्या बापाच्या पायाच्या भेगाईत मले यशाचा मार्ग दिसत गेला. अरे गगदून हसताना मटकन डोयबले करणारी माय, दुखाचे डोंगर पेलताना सुखाचा सरा तिनंच निर्माण करावा, आणि आकुळ प्यान स्लीपर चप्पल घालून जग जिंकल्याचा अभिमान मा बापानं बाळगा. अरे दुःखातून सुखाचे क्षण पकडायले, दुःखातून सुखाचे क्षण पकडायले, आणि गवसलेल्या क्षणात अख्खं जीवन जगायले मले मा मायनं शिकवलं.
दुःखातून सुखाचे क्षण पकडायले आणि गवसलेल्या क्षणातक्क जीवन जगायले मले मा मायने शिकवलं आणि 40 रुपयाचं फाटकं बनेल घालून करोडो रुपयाची इज्जत कशी कमवावी हे मले मा बाबांनी शिकवलं. 50,000 कधी मोजलं नाही ज्या हाताने मा बापाच्या मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. मले संकटातून सावरण्याची ताकद त्या हातात आहे. सारेगम प भूपाळी भैरवी कशा संघ खातात नाही माहिती आमच्या आईला, पण तिने गायलेल्या प्रत्येक गाण्यात मले झोपवण्याची ताकद आहे. तिने गायलेल्या प्रत्येक रागात मले झोपवण्याची ताकद आहे. भगवत गीतेचा मामायचा कधी संबंध आला नाही, भगवत गीतेचा आणि मामायचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्येवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जगते. कर्म करा फळाची आशा करू नका. भगवत गीतेचा मामायचा कधी संबंध आला नाही, पण कर्मण्येवाधिकार असते हा श्लोक ती दररोज जपते. आणि कोण म्हणते माणूस नशिबाच्या मागे लागते, मा बाप उठल्यापासून नशीब बदलण्यासाठी जगते आणि बावळट नशीब दररोज त्याच्या मागे लागते. कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे. कोणी म्हणे मा बाप आमदार आहे, कोणी म्हणे मा बाप खासदार आहे, कोणी म्हणे मा बाप जहागीरदार आहे. छाती फुटेपर्यंत हा पठ्ठ्या सांगत असतो मा बाप इमानदार आहे. मानलं रे, मानलं की आमचा बाप आम्हाला गरिबीनं पोसतो, पण आम्हालाच माहित आहे तो त्यासाठी काय काय सोसतो. असतील लखोपती करोडपती लोक या जगात, पण हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो. हसून दाखवा आनंदात जसा मा बाप दुःखात हसतो. कितीतरी सुंदर चेहरे हजारो नजारे पाहिले असतील काळवणलेल्या डोळ्यांना मा मायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. या जगात सगळ्यात सुंदर आपण आहे हे जर आपल्याला बघायचं असेल. बऱ्याचशा लोकांचे वय 40-50 कोरात झालेले आहे, त्यांना वाटतं आपलं बालपण संपलं. आपलं बालपण संपलेलं नाही. ज्या व्यक्तीच्या घरी त्याची आई जिवंत आहे त्या व्यक्तीचं बालपण कधीच संपू शकत नाही. एक फुगेवाला फुगे विकत असतो, गॅसचे फुगे, त्या गॅस भरतून सोडतो आकाशात. एक खेड्यातला काळा कुट्ट दिसणारा पोरगा त्या फुगेवाल्याकडे येतो, म्हणतो काका तुमच्याकडे जो पांढऱ्या रंगाचा फुगा होता तुम्ही आकाशात सोडला, फार वर गेला. तुमच्याकडे तो लाल रंगाचा फुगा होता आकाशात सोडला, तुम्ही फार वर गेला. तुमच्याकडे तो पिवळ्या रंगाचा फुगा होता तोही आकाशात फार वर गेला, पण तुमच्याकडे जो काळ्या रंगाचा फुगा होता तो तुम्ही अजून सोडलेला नाही. तो जर तुम्ही सोडला तर आकाशात तेवढ्याच वर जाईल का? त्या फुगेवाल्याला लक्षात आलं, त्यानं त्याला जवळ घेतलं, त्याच्या डोक्यावरून हात फिरवला आणि त्याला सांगितलं, बाळा अरे हा फुगा आकाशात किती वर जाईल हे त्याच्या रंगावरून ठरत नाही रे, त्याच्या आतमध्ये मी काय भरलेलं आहे ना याच्यावरून ठरत. त्यामुळे हजारो नजारे पाहिले असतील काळवणल्या डोळ्यानं मामायच्या, पण घमंड आहे मले की आजही माझा चेहरा तिला जगात सगळ्यात सुंदर दिसतो. अरे मातीचं घर, मातीचं अंगण, मातीची चूल, अख्खं आयुष्य मामाईनं मातीतच कालवलं. लोक म्हणती असतील बापाले की काय तो कमावलं, अरे कमावील कसा, अख्खं आयुष्य मा बापानं माणूस बनण्यातच घालवलं. शेवटीचे नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही मामाईले, नामजप करायले पूजा अर्चा करायले येळच नाही मामाईले, तरी तिच्याच मनात मले खरा ईश्वराप्रती भाव दिसतो. आणि मंदिरात जाणं सोडलं रे मी बी, कारण उन्हानं काळवणलेल्या मा बापाच्या पाठीवरच मले संध्याकाळी देव दिसतो. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवात हा चमत्कार होऊ दे. शेवटी याच मायबापाचं नामस्मरण करत मले मरण येऊ दे आणि दमशील देवात हा चमत्कार होऊ दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. तो स्वर्ग तो मोक्ष तुझा तुलाच राहू दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. पुन्हा फक्त एकदा याच मायबापाच्या पोटी जन्म घेऊ दे. कशाला वाचला चेहरा पुस्तके वाचणाऱ्याने उभारस बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने. कशाला वाचला
पुस्तके वाचणाऱ्याने उभा रस्ता बदलला रे तिच्या एका इशाऱ्याने जवाया जिंदगानी जी उघडली फाटकी पाणी जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने जवाया जिंदगानीची उघडली फाटकी पाने मनाला मारला रफू रफू समजते ती रफू तिच्या एका इशाऱ्याने तुझ्या गावावरून जवा जवा जाईन मी जरी फुलली सतू तुले चोरून तुझ संसार फाटला उभा होईल सोन्याचा कोणी कोणाला दगा दिलेला नाही तर तुम्ही म्हणाल की चांगले कवी होते पण जरा दुःखी होते लक्षात आली ना कथा काय शेवटचा क्षण आहे कथेचा तुमच्या आयुष्यात सगळ्यांच्या आलेला तू तुझ्या आयुष्यात खुश राहा मी माझ्या आयुष्यात रडायचं नाही शब्द मान झटकण्याची गरज नाही मला लक्षात आलं तुमच्या फारच एकदम जाणवलं त्यांना अरे तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा नको डोळ्यात पाहू भरवसा नाही पाण्याचा जशी आली सैताना जातशीच जाता जशी आली सयताना जातशीच जाताना कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना जशी आली सयताना जातशीच जाताना कशाला कोवळी मिठी तुझ संसार थाटला उभा होईल सोन्याचा नको डोळ्यात पाहू भरवसा नाही पाण्याचा जशी आली सैताना जातशीच जाताना जशी आली सैताना जातशीच जाताना कशाला कोवळी मिठी कशाला त्रास ओठांना कुणी जर तार छेडले हृदयाचे तार छेडले कुणी जर तार छेडले तुझे गाणेच गाईन मी जरी भुलली सतू तुले चोरून पाहिले मले जीवलावला जितका 99% लोकांच्या भावना येतात मले जीवलावला जितका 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 मले जीवलावला जितका तू ह्या नवऱ्यालेला वजू मायाला निरागस तुम्ही तुम्हाला ब्रह्मांडात भेटणार मले जीवलावला जितका तू ह्या नवऱ्यालेला वजो घरी दुसऱ्याच्या जाताना मले काढून ठेवजो आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला आता चेहरा तुझा परका मिठी दुसऱ्याच छातीला मला जे
काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला सांगना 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 चमत्कार घडेल का मले जीव लावला जितका तू ह्या नवऱ्यालेला वसू घरी दुसऱ्याच्या साताना मले काढून ठेवजो आता चेहरा तुझा परका मिठे दुसऱ्याच छातीला आता चेहरा तुझा परका मिठे दुसऱ्याच छातीला मला जे काय सांगायचे माझ्या सांगेन रातीला सांगना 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 चमत्कार घडेल का सांगना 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 चमत्कार घडेल का माझ्या नावाचा ठोका तुझ्या काळजात पडेल का आता ही विश्व शब्दांचे तुला कविते स्वाहीन मी जरी भुललीस तू तुले चोरून पाहिन गरज पडणार काठीची गरज पडणार काठीची लागताचा हुलासाठीची उजळणी करेल आयुष्य तुझ्या हे वाटाघाटीची बिचाऱ्या वेदनेलाही सदा वेदुंद भासलो मी बिचाऱ्या वेदनेलाही सदा वेदुंद भासलो मी शपथ होती नरडण्याची उभा हा जन्म हासलो जिथे पिक येईल शृंचे जिथे पिक येईल शृंचे जिथे पिक येईल शृंचे इथे तुझला पेरीन मी जरी भुलनीस तू तुले चोरून पाहिन मी तुले चोरून पाहिन मी तुले चोरून पाहिन वरचा समाज शिवतो आतून फाटतो मी वरचा समाज शिवतो आतून फाटतो मी भोंगा वाजलाय नेता गाजलाय गावात इलेक्शन चालू होतील तुमच्या मुंगे असतात का गाड्यांवर तुमच्या राजाला साथ द्या तुमच्या राजाला साथ द्या युवराजा आणि आपण प्रजा अहो राजा फक्त येत छत्रपती शिवाजी महाराज तुमच्या राजाला साथ द्या दारू प्याला पन्नास भोंगा वाजलाय नेता गाजलाय पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम पोटा पाण्याची सोडून काम म्हणा जय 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 श्रीराम घरी सीतेला उपवास माय बापाले वनवास घरची अयोध्या जळताना घरची अयोध्या जळताना प्रश्न रामाला पडलाय भोंगा वाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय नेक तू बंदा
अल्लाचा कर जिहाद मानवतेचा नेक तू बंदा अल्लाचा कर जिहाद मानवतेचा बुरसटलेल्या चाली तू जपतो लोकशाहीच्या डोळ्यात फुफतो बाहेरून विषाचा बेला बाहेरून विषाचा बेला कट्टर पंथीयाने तुला पाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर आम्ही भीमाची लेकर तरी अशिक्षित आमची घर आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून आंबेडकर आम्ही आरक्षण उराशी जपले गेलो विसरून बॅरिस्टर भीम डोक्यात घ्यायचा होता भीम डोक्यात घ्यायचा होता भीम डोक्यावर घेऊन नाचलाय वाजलाय भोंगा वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 नेता रयतेचा नाही र कुणी सगळे एका जमाळी नेता रयतेचा नाही र कुणी सगळे एका जमाळी नेता रयतेचा नाही र कुणी सगळे एका जमाळी जेवणी कधी पक्ष न तत्व बदलतील याची देवाला नाही रहमी कुंको या काजा नावाज माती कुंको या काजा नावाज माती गर्भ दुसऱ्याच्या नावाधरलाय वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 राम भीमान अल्लाह हसतो गावी एकाच ताटात बसतो राम भीमान अल्लाह हसतो गावी एकाच ताटात बसतो आमच्या भुकेला धर्मच नसतो धर्म दिल्लीत खतऱ्यात असत आमच्या भुकेला धर्मच नसत धर्म दिल्लीत खतऱ्यात असतो यांची यशी न फिरत्यात पोर यांची यशी न फिरत्यात पोर आमच्या मढ्यावर धर्म वाजलाय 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 नेता गाजलाय नेता गाजलाय नेता गाजलाय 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 भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय भोंगा वाजलाय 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 दुःख अडवायला उंबऱ्या सारखा मित्रवणव्यामध्ये मी शेतकऱ्याचा बोलगा दोन ओळीची कविता लिहिली सर मी शेतकऱ्याची फक्त दोन ओळीची कविता शेतकऱ्याचा बोलगा ज्यावेळेस दोन ओळीची कविता शेतकऱ्यावर लिहितो बऱ्याच दिवसानं त्या झोपडीत लकलकाट दिसतोय शेतकऱ्याचं नशीब कळलं का काय दोनच ओळीची कविता बऱ्याच दिवसानं त्या झोपडीत लकलकाट दिसतोय शेतकऱ्याचं नशीब पडलं का काय दिवाळी नाही दसरा नाही यानं घरातच प्रेत चाललं का काय बैलं त्याच्या मालकाविषयी किती कृतज्ञ असतात बैलांना काय वाटत त्या चार ओळी बैलांची लिहितो दोन आऱ्या मार मले भेऊ नको सोडून पण मालका तू जाऊ नकोर
दोन हाड्या मारमले भेऊन कोर सोडून पण मालका तुझा हुन कोर उठ गड्या झोल आता खाऊन कोर उठ गड्या झोल आता खाऊन कोर त्या वावळीच्या झाडाकड पाहून कोर त्या वावळीच्या झाडाकड पाहून कोर जन्म गेला तुझा गारव्या सारखा काव्य था मांडतो भोगल्या सारखा दुःख का मांडतो भोगल्या सारखा सापडे साचले कल्पनेचे किती सापडे साचले कल्पनेचे किती हुंद का हिंड तो पोर क्या सारखा काव्य था मांडतो भोगल्या सारखा झाड वाढेलही रोज थोडा या जीवाचा कोंड मारा पाहिजे जिंदगीचा अर्थ थोडा शोभणारा पाहिजे जिंदगीचा अर्थ थोडा शोभणारा पाहिजे सांगण्यासाठी कोणाला मी असा जगलो कधी काळ जावर यातनांचाही पसारा पाहिजे जिंदगीचा अर्थ थोडा सोंबणारा पाहिजे शेवटची कविता आता फक्त मैत्रीसाठी कविता आहे अडवायला उंबऱ्या सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा वाट चुकणार नाही जीवनभर तुझी वाट चुकणार नाही जीवनभर तुझी एक तू मित्र कर एक तू मित्र कर आरशा सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा आत्महत्याच करणार नाही कुणी आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र असला जवळ जर मनासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा का उगा हिंड तो देव शोधायला काउगा हिंड तो देव शोधायला मित्र आहे जवळ मित्र आहे जवळ मंदिरा सारखा मित्र वंडव्यामध्ये चंद्रव्या सारखा चालताना मध्ये रात्र आली कधी रात्र प्रत्येकाच्या आयुष्यात ठरलेली आहे पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एखादा मित्र कमवून ठेवा छोटासा मेसेज आला प्रचंड व्हायरल केला महाराष्ट्राने की घर में आग लग गई सब जल गया सब रिश्तेदार आए चाहने वाले आए चर्चा करके चले गए पूछताछ करके चले गए बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है अबे क्या क्या बचा है मैंने कहा अबे सब कुछ जल गया बस मैं बचा हूं बाकी बचा ही क्या है तो उसने गले लगा कर कहा अबे पगले फिर जला ही क्या है चालताना मध्ये रात आली कधी चालताना मध्ये रात आली कधी मित्र ये तो पुढे मित्र ये तो पुढे काजव्या सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्या सारखा दृष्ट लागू नये वेदनेची कुणा दृष्ट लागू नये वेदनेची मना मित्र डोळ्यामध्ये मित्र डोळ्यामध्ये काजव्या का वा वा काजळा सारखा मित्र वनव्यामध्ये
गारव्यासारखा मित्र बनव्यामध्ये गारव्यासारखा मैत्री साटते गाय होऊन मना मैत्री साटते गाय होऊन मना जाबिलक तोतिला जाबिलक तोतिला वासरा सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवासा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवासा दक्षिणेकडे पाय करा उत्तरेकडे पाय करा काही गरज नाही मला जाळताना कसं ठेवा प्रवीण भाऊ तुम्ही असता त्यावेळेस जाळताना मला देह ठेवासा कसा हात खांद्यावरी हात खांद्यावरी टाकल्या सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा जाळताना मला देह ठेवासा जाळताना मला देह ठेवासा हात खांद्यावरी हात खांद्यावरी सारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा दुःख अडवायला उत्तरासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा गारव्यासारखा